ही आहे आता पट्टी बघा म्हणून ती तशी केली असं ठेव. धन्यवाद. खूप छान म्हटलंय कुणीतरी. जलस्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवभा झाला आणि जलस्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. जलस्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि जलस्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ तसेच येथे उपस्थित सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचे मी स्वागत करते. स्त्री आणि प्रकाश हे दोन्ही ऊर्जेचे स्रोत आहेत. मी विनंती करते व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना की त्यांनी दीप प्रज्वलन करावे.
धन्यवाद. मी विनंती करते की मान्यवरांचा सत्कार समारंभ सौशर्य पावसकर करतील. तर आपण आता सत्कार कार्यक्रमांना सुरुवात करूया. मी विनंती करते की माननीय श्री प्रकाशजी पावसकर यांचा सत्कार महिला मंडळ अध्यक्ष सौ हेमलता मुसे करतील. दिसता त्यानंतर आपल्या गावचे उद्योजक श्री गुरुनाथजी बांदेकर यांचं मी स्वागत करते. तसेच माननीय श्री गुरुनाथजी बांदेकर यांचा सत्कार सौ संजीवनी पडते करतील. पाठ करू नको ह्याच्यात काय ते असतं ना. त्यानंतर माजी सभापती सौ माधुरी बांदेकर मॅडम यांचा सत्कार सौ सुवर्णा मुसे करतील.
त्यानंतर आपल्या गावचे माजी उपसरपंच श्री स्वप्नीलजी गावडे यांचा सत्कार सौ संध्या मुसळे करते. इकडे लांब लांब कुठे बसता जागा जरा पुढचा जरा भरायला हा तू हा होतो भाऊ समृद्धले काही ना भारा नाही आला समृद्ध मी आता घेतले सांगितले. त्यानंतर आपल्या गावचे नवचर्चित उपसरपंच यांचा सत्कार सौ वैशाली करळे करते. त्यानंतर आपल्या गावचे सदस्य सौ जानकी पावसकर यांचा सत्कार सौ सुजाता करळे करते. चालू त्यानंतर आपल्या गावचे सदस्य श्री अविनाश गरुड यांचा सत्कार सौ नेहा मुसळे करते. त्यानंतर आपल्या गावचे सदस्य सौ गरुड यांचा सत्कार सौ सिद्धी पावसकर करते. त्यानंतर आपल्या गावचे सदस्य सौ पाटाडे यांचा सत्कार सौ सरमळकर करते.
बंद पडलेला झाला होय. फोटो काढलं काय गो? काय कोणाच काय कोणाच होतो? त्यानंतर महिला मंडळ अध्यक्ष दिव्या ती खुर्ची सौ हेमलता एक खुर्ची दे रिकामी. यांचा सत्कार श्री प्रकाशी पावसकर करतील. यांचा सत्कार श्री विशाल राळके करतील. त्यानंतर महिला मंडळ खजिनदार सौ संध्या मुसे यांचा सत्कार सौ बांदेकर मॅडम करतील. त्यानंतर महिला मंडळ सांस्कृतिक मंत्री सौ कराळे मॅडम यांचा सत्कार आपल्या गावचे उद्योजक श्री गुरुनाथजी बांदेकर करतील. पुढे राहायचे येताना सगळ्या येताना युट्यूबवर जाताना. महिला मंडळाचे सचिव काही कारणास्तव उपस्थित नाहीये तर त्यासाठी मी सांस्कृतिक अध्यक्ष सौ जानकी पावसकर यांचा सत्कार स्वप्नीलजी गावडे करतील. धन्यवाद. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय तो म्हणजे महिलांचा खेळ उखाणे आणि कॅटवॉक. पण त्याबद्दल रिफ्रेशमेंट होऊन जाऊ दे. सगळ्यांसाठी आतमध्ये रिफ्रेशमेंट ठेवलेलं आहे देवळात. मान्यवर सुद्धा Jangan jangan jahit jangan ugra mana.
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावे. मी प्रकाशित पावसकर यांना विनंती करते की त्यांनी महिला दिनाबद्दल महिलांबद्दल 2 शब्द व्यक्त करावे. हॅलो, आज या ठिकाणी महिला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला मंडळ आणि महिलांच्या वतीने या ठिकाणी छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला बालकल्याण सभापती माधुरी भालेकर, गुरुनाथजी भालेकर, तुकाळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच विशाल वाळके, माजी उपसरपंच आमचे मित्र स्वप्नील गावले, तसेच या ठिकाणी सदस्य अविनाश गरुड, सदस्य प्रभू गरुड, तसेच दुसरे सदस्य आमचे मित्र पेडणेकर आणि प्रभू पाटारे, तसेच महिला मंडळाच्या अध्यक्षा हेमंत मुजळे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व महिला मंडळाच्या पदाधिकारी आणि उपस्थित मान्यवर. चांगली गोष्ट आहे, छोटासा असलेला पण महिलांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम होत आहे आणि इतर सुद्धा काही छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. मी प्रथम जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसं बघायला गेलं तर माझ्या दृष्टिकोनातून महिला दिन हा एक प्रोसिजर झाली, परंतु आताच्या काळामध्ये सगळ्याच गोष्टींमध्ये महिलांचा सहभाग चांगल्या पद्धतीने असतो. मग गावातले विविध कार्यक्रम असतो, त्या सर्वच कामांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी महिला काम करतात. माझा अनुभव जर विचाराल तर त्यावेळी आम्ही या ठिकाणी बाजारपेठेमध्ये जे काही कार्यक्रम आयोजित करतो त्याला सगळ्यात महिला चांगल्या पद्धतीने साथ देतात. आपण ज्या मंदिराकडे हा जो कार्यक्रम करतो आहोत त्या मंदिराच्या कामामध्ये म्हणजे सुरुवातीपासनं म्हणजे मंदिर आपण जर अंगणवाडीपासून सुरुवात केली, मराठी शाळेपासून सुरुवात केली, हायस्कूलमध्ये गेला तरी तुम्हाला तिथं महिलाच दिसतील. महिलाच जास्त आहेत, महिला त्या ठिकाणी काम करतात. देशपातळीवर आपण बघितलं तर विमान, मग ती रिक्षा असो, विमान असो, टॅक्सी असो, प्लेन असो, सगळ्या ठिकाणी महिला आपल्याला दिसतात. तर आताच्या काळामध्ये त्यावेळी सुद्धा महिला कमी नव्हत्या आणि आज सुद्धा महिलांचं महत्व कमी नाही गेलं. तर मी आपल्याला परत धन्यवाद देतो. जय हिंद, जय हिंद. तिरक्या रावता ना खुर्चीवर राव, बॅलेन्स होणार नाही धड.
जरा वर किंवा कष्ट जागतिक महिला दिन आणि या महिला दिनाच्या निमित्ताने आज आपल्या परिसरातील सर्व महिला उपस्थित आहेत. सर्व महिलांना मी आज जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे पुरुष मंडळी त्यांना सुद्धा मी या महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज या महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित आमच्या नगराध्यक्षचे राष्ट्रीय अध्यक्ष सकाळचे पावसकर, आमच्या राष्ट्रीय उपसरपंच विचार वाटते, तसेच सर्वच आमचे नवनिर्वाचित ग्रामपंचायतीचे सदस्य, तसेच आमचे माजी उपसरपंच वकील गावे, आमचे मार्गदर्शक गुरुनाथ बांदेकर, आमच्या महिला मंडळाचे अध्यक्ष अनिता मुसळे, त्याच्यात सर्वच महिला. जागतिक महिला दिन म्हटलं की आपण अगदी मोठ्या उत्साहात दरवर्षी कार्यक्रम साजरा करतो आणि उद्या सर्व विसरून जाणार. महिला दिन एक दिवस झाला की दुसऱ्या दिवशी सगळं गेलं, परंतु प्रत्येक महिलेने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपण महिला दिन साजरा करतो, परंतु एकमेकींबद्दल महिलांबद्दल आपण एकमेकांप्रती किती आदर, किती मान सन्मान राखतो याचा प्रत्येक स्त्रीला विचार करायला हवा. आपण प्रत्येक वेळेस पुरुषांना दोष देतो की पुरुष असे वागतात, पुरुष तसे वागतात, परंतु घरगुती म्हणा किंवा कुठल्याही कौटुंबिक गोष्टीचा विचार करायला गेला तर पुरुषांचा स्वभाव कमीच असतो, परंतु स्त्रियांच्यातच इतके मतभेद असतात की सासून असू नये, नणंद असू नये किंवा इतर ज्या महिला असतात त्या महिलांच्या तर तेवढ्या कुरकुरी असतात की त्याच्यात पुरुष करून पडतात. अशा प्रकारचे कुटुंबात वादविवाद ऐकायला येतात, वाचायला मिळतात किंवा प्रत्यक्षात बघायला मिळतात. पुरुष म्हणजे त्याच्यात भरडला जातो अशा प्रकारची परिस्थिती असते आणि महिला एकमेकांना समजून घ्यायला कमी पडतात. त्यामुळे महिला दिन साजरा करताना म्हणा किंवा महिला दिनाच्या दिवशी आपण जे काय हे करत असतो ते महिलांना आपण एकमेकीला किती समजून घेतो. व्यक्ती म्हटलं की मग ती व्यक्ती तितक्या प्रकृती आहे, प्रकृती तितकी स्वभाव अशी म्हण आहे. त्यामुळे मी जशी आहे तशी माझ्या स्वतःवर समोरची व्यक्ती असेल असं हक्काहारीपणाचा होऊ नये, कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि त्याची वागणूक वेगवेगळी असते. त्यामुळे ती व्यक्ती आपला स्वतः एक ठाम असतो की मी म्हणते त्याप्रमाणे वागायला पाहिजे, मी म्हणते त्याप्रमाणे व्हायला पाहिजे असं कधीच आणि कुठेच बोलू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो, त्याची विचारसरणी वेगळी असते, विचार करायची पद्धत वेगळी असते. त्यामुळे त्याप्रमाणे ती व्यक्ती वागत असते. माझ्या किंवा तुमच्या स्वभावाप्रमाणे किंवा म्हणण्याप्रमाणे कोणीच वागू शकत नाही. मी म्हणेन तसं दुसरी व्यक्ती वागू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक महिलेने दुसऱ्या महिलांना समजून घेणे हीच खरी मला वाटतं महिलांनी साजरा करण्यासारखं होईल आणि प्रत्येक महिलेने या गोष्टीचा जास्तीत जास्त विचार करावा आणि महिलांनी एकमेकांना समजून घेऊन एकमेकांचा आदर करायला शिकावा. एवढंच या महिला दिनानिमित्त महिलांना सांगेल आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय हॅलो, आपल्या कुंदबाजी यांचा सत्कार करतील आपल्या गावचे माजी उपसरपंच श्री स्वप्नील गावडे. कुंदबाजी.
त्याचबरोबर आपले अशोक काका अशोक भुसे यांचा सत्कार करतील आपले प्रकाशजी प्रामस्कर. ते कायम आपल्या आम्हाला मदतीचे हात पुढे करत असतात. आजही बघा वेळात वेळ काढून अगदी दुपारपासून आमच्या सोबत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर मी आपल्यापैकीच एक मैत्रीण सौजस्वी मुसे हिला विनंती करते की त्याने महिलांबद्दल आपलं 4 शब्द मांडावे. हॅलो. ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, पण याआधी ती एक स्त्री आहे जिचा आम्हाला अभिमान वाटतो, जिचा आम्हाला अभिमान वाटतो. सन्माननीय व्यासपीठ येथे उपस्थित माझ्या महिला मैत्रिणींनो, सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. प्रथम सर्व महिलांना शुभेच्छा. आजचा दिवस प्रत्येक महिलेसाठी सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. याच दिवशी 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ तसेच स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी महिला दिवस जगभर आनंदाने साजरा केला जातो. महिला व पुरुषांमध्ये समानता निर्माण करणे, महिलांना त्यांच्या हक्कांविषयी जागरूक करणे हे मोठे उद्दिष्ट महिला दिन साजरा करण्यामागे आहे. आज स्त्रीचे कार्यक्षेत्र फक्त चूल व मूल इतकेच मर्यादित राहिलेले नाही. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्येही तिने आपली सक्षमता सिद्ध केली आहे. स्वराज्य निर्मितीसाठी शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, लहानग्याला पाठीशी बांधून रणांगणावर लढणाऱ्या बहादूर झाशीची राणी लक्ष्मीबाई, अलौकिक समाजकार्य करणाऱ्या अहिल्याबाई होळकर, महिलांना शिक्षणाची कवाडे उघडी करणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, आकाशाला गवसणी घालणाऱ्या कल्पना चावला, पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, भारताच्या प्रथम महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, गानसम्राज्ञी लता मंगेशकर, अनाथ दिनांची माय सिंधुताई सपकाळ आणि आजपर्यंत देशाच्या प्रगतीसाठी झटणारी प्रत्येक स्त्री या सर्वांना बिकट संघर्षातून आपली ओळख निर्माण केली आहे. आज स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कार्य करीत आहे, स्वतःची ओळख निर्माण करीत आहे, सर्व क्षेत्रात प्रगती पथाकडे वाटचाल करीत आहे. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. नारी तू घे उंच भरारी, गर्व करेल तुझ्यावर दुनिया. धन्यवाद. जय हिंद. धन्यवाद. त्यानंतर मी विनंती करते की आपला महिला मंडळ ग्रुप एक गीत सादर करते.
मानसा समवागणे हीच आमची प्रार्थना हेच आमचे मागणे मानसाने मानसाची मानसा समवागणे धर्मदा आशा द्वेष सारे संपुदे एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे मानसाने मानसाची मानसा समवागणे हीच आमची प्रार्थना हीच आमचे मागणे मानसाने मानसाची मानसा समवागणे भोगतारी दाटला अंधार दुःखाचा सूर्य सत्याचा उद्या उगवेल आले काजळी कोकणी देवी आम्हाला काजळ्याचे काजळी मानसाने मानसाची मानसा समवागणे हीच आमची प्रार्थना लागले आयुष्य जितके ते जगावे चांगले पावले चाले पुढे थांबले ते संपले वेदना जो श्वास आला तो पुन्हा लागले मानसाने मानसाची मानसा समवागणे हीच आमची प्रार्थना मानसाने मानसाची मानसा समवागणे सगळे गो संगे गो संगे संगीत आहे आठ मात्र देशाचा रंग नाही आमचा हे तू गेम खेळणार आहेस हॅलो मी पण कार्यक्रमाची सांगता आपल्या मुलीवर वेळात वेळ काढून आपल्या अमूल्य वेळ आम्हाला दिल्यासाठी खूप खूप आभार घेऊन हे स्वप्नील ते शास्त्री पण प्रत्येकाला आपण घेऊन हॅलो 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 येऊ दे थांबू थांबू काय सांगतो थांबणार काय जरा थांबताय ना मग काय माहित मग Karena
अशोक काका खंय गेले?
गेम खेळायचे गेम खेळायचे गेम खेळण्यासाठी सर्व लहान मुलांनी स्टेजकडे गोळा व्हावे. आणि आम्ही बघून राहून महिला